नमस्कार. सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण खूप वेळा अळूच्या वड्या बनवून खातो, अळूची भजी बनवून खातो, असे अनेक प्रकारे आपण वेगवेगळे पदार्थ खातो. थोडासा तरी बदल पाहिजे आपल्या बनवण्यामध्ये पण आणि खाण्यामध्ये पण. तर मी आज बनवते अळूची वडी न बनवता अळूची पातळ रस्सा भाजी, ते म्हणजे अळूचं फतफतं. तर अळूचं फतफतं कोणी कोणी बोलतं अळूचं फतबदं, तर कोणी बोलतं अळूची पातळ रस्सा भाजी. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी पारंपरिक पद्धतीने बनत आलेली अळूची पातळ रस्सा भाजी. ही अळूची पातळ रस्सा भाजी खूप टेस्टी आहे आणि पौष्टिक पण आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी 7 ते 8 अळूची पाने स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहेत. तर आपल्याला इथे अळूची पाने लागणार आहेत अळूची पातळ रस्सा भाजी बनवण्यासाठी. तर त्यासोबतही मी अळूची देठे पण घेतलेली आहेत. तर अळूच्या देठामुळे तर आपल्या अळूच्या पातळ रस्सा भाजीला फार छान टेस्ट येणार आहे, म्हणून इथे आपण देठांचाही वापर करणार आहोत. तर इथे मी देठांची वरची जी साल असते ती काढून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला साहित्य लागणार आहे थोडंच, जास्त साहित्य लागणार नाही. तर इथे मी पाण्यामध्ये आधी चिंच भिजत घातलेली होती. तर 5 ते 10 मिनिटे आपल्याला अशी चिंच पाण्यात भिजू घालायची आहे गरम पाण्यामध्ये. आणि इथे हरभरा डाळ भिजत घातलेली आहे अर्धी वाटी. तर डाळ पण छान अशी भिजलेली आहे आणि भरपूर असं लसूण घेतलेलं आहे आणि ओलं खोबरंही घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. खूप काही साहित्य नाही आणि अवघडही नाही. तर ही रेसिपी आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण अळूची पाने आणि देठे एकत्र करून छान अशी बारीक चिरून घेऊया. तर बारीक छान चिरून घेतली तर अळूची भाजी छान अशी मस्त मऊसूत शिजेल, म्हणून इथे आपण एकसारखी अशी अळूची पाने कट करून घेऊया. तर अळूची पातळ रस्सा भाजी बनवताना तुम्ही अळूच्या पानासोबत अळूची देठे पण तुम्ही नक्की वापरा, त्यानेच आपल्या भाजीला छान टेस्ट लागणार आहे. तर इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये ही पाने चिरून घेतलेली घातलेली आहेत. आता आपण यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ पाण्यासोबत घालूया. तर हरभरा डाळीमुळे खूप छान टेस्ट येते, म्हणून इथे डाळ घातलेली आहे. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा कट करून घालूया आणि लसूण घालूया. लसूणचा नंतरही वापर फोडणीमध्ये करणार आहे. आणि चिंचेचा कोळ इथे थोडासा घातलेला आहे मी आणि नंतर थोडासा घालणार आहे भाजी बनवताना. आता आपण पाणी घालूया. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कुकरला आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. इथे मी चिंचेचा कोळ वापरलेला आहे, कारण की चिंचेचा कोळ वापरल्यामुळे अळूची पाने खाजत नाहीत जेव्हा आपण भाजी खाईल तेव्हा, म्हणून इथे चिंचेचा कोळ वापरायचा आहे. तर 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे आणि आता मी हे कुकरमधील भांडं काढलेलं आहे. तर आता आपण गरम असतानाच ही भाजी छान स्मॅश करून घ्यायची आहे. तर इथे मी पावभाजीचा स्मॅशर घेतलेला आहे, तुम्ही रवी पण घेऊ शकता. तर 2 ते 3 चमचे इथे जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्ही इथे अख्खे शेंगदाणे ही भाजीसोबत शिजू घातले तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण ह्या पावभाजीच्या स्मॅशरने छान भाजी मस्त अशी घोटून घेऊया. तर बघू शकता भाजी छान घोटून झालेली आहे, मस्त अशी बारीक झालेली आहे. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे घोटून. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे पॅन तापत ठेवलेला आहे. तर 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तर इथे घालूया आपण कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर घालायचे आहेत अर्धा चमचे जिरे आणि नंतर घालायचं आहे इथे ओलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याची मी पेस्ट बनवलेली आहे. ती आता आपण तेलामध्ये घालून छान फ्राय करून घेऊया. तर नंतर इथे भाजी मिळून येण्यासाठी आणि टेस्ट फार छान लागण्यासाठी बेसन घालणार आहे. मधोमध थोडीशी जागा केलेली आहे. तेल घालूया थोडंसं मध्ये आणि 1 चमचा इथे मी बेसन घातलेलं आहे. बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. तर अर्धा मिनिट इथे मी बेसन छान भाजून घेतलेलं आहे. तर कलर चेंज झालेला आहे बघू शकता. तर आता आपण हे सर्व मिक्स करूया. तर बेसन घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा बेसन या भाजीमध्ये. तर अशा प्रकारे छान बेसन हा मसाला छान भाजलेला आहे. तर यामध्ये आता आपण लाल मिरची पावडर घालूया. जो घरचा मसाला आहे तोच इथे मी वापरलेला आहे. आपण यामध्ये मिरचीही घातलेली आहे, हिरवी मिरची, त्यामुळे
तिखट थोडंसं जपूनच घाला बघूनच. तर छान मसाला फ्राय झालेला आहे. तर आता आपण घालूया शिजवून घेतलेली अळू. तर अशा प्रकारे आपण सर्व इथे भाजी घातलेली आहे. तर पाणी घालायचं आहे आवश्यकतेनुसार. जास्त पण पाणी घालू नका, नाहीतर पातळ जास्त झालेली भाजी छान लागत नाही. तर आपण पालकचा गरगटा करतो, आंबट चुक्याचा करतो, तशाच प्रकारे आपल्याला इथे भाजी बनवायची आहे. तर यामध्ये मी थोडासा चिंचेचा कोळ अजून एकदा घालत आहे आणि नंतर इथे मी गूळ घालणार आहे. तर गूळ घातल्यामुळे भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते आणि चिंचेचा कोळ पण घातल्यामुळे घशामध्ये अळूची पाने खाजत नाहीत. तर चवीपुरती इथे मीठ घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही भाजी बनवायची आहे. खूप काही अवघड नाही. तर हरभरा डाळीचा वापर, गुळाचा वापर आणि चिंचेचा वापर केलेला आहे मी इथे. त्यामुळे भाजी अगदी अप्रतिम चविष्ट पौष्टिक झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवतात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर भाजी छान उकळून तयार झालेली आहे आपली आणि शिजलेली पण आहे मस्त. तर डिशमध्ये आता आपण काढून घेऊया. तर गरमागरम ही अळूची पातळ रस्साभाजी खमंग अशी बाजरीची भाकरी असो किंवा ज्वारीची असो, भात असो किंवा चपाती असो, खूप छान लागते. पण शक्यतो भाकरीबरोबरच ही भाजी छान लागते. तर अशा प्रकारे इथे आपली अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. आमच्याकडे फतफतं म्हणत नाहीत, अळूची पातळ रस्साभाजीच बोलतात. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त अळूची पातळ रस्साभाजी तयार झालेली आहे. खूप काही अवघड नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी बनली जाते. तर अळूची वडी खाऊन पण कंटाळा येतो, म्हणून जरा वेगळ्या पद्धतीने जर अशी भाजी बनवली तर खूप छान टेस्ट येईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका. म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय.